हो कार्यक्रम गोंयान विशेषता भुरग्यां खातीर करचो अशी माझी इच्छा आसा। गेल्या वर्सा हो कार्यक्रम सरकारी पातळीचेर शिक्षकां खातीर केल्लो, पूण हो शिक्षकां खातीरूय आसचो आनी आतांची जी भुरगीं आसात तांकां इमिडिएट तेजो लाभ मेळचो अशा खातीर म्हाजो प्रयत्न आसा। सुरेश जाधव हे माझे निकटचे ज्येष्ठ मित्र माझ्या उतराक मान दिवन ते हांगासर येयले आनी निश्चितपणे हो 2 दिसाचो जो कार्यक्रम आसा, 2 दिसाचो कार्यक्रम सोंपल्या नंतर जो भुरग्यां मदीं जो बदल जातलो, जो आत्मविश्वास त्यांच्या मदीं निर्माण जातलो कितें हो तेंच्या चेहऱ्याचेरूय दिसतलो, त्यांच्या अभ्यासक्रमांतूय दिसतलो। हांव जाधव सराचे आभार मानपाक सोदता, कित्याक इतले बिजी आसता ते राष्ट्रीय पातळीवर जे सद्या काम सुरू आहा, इतलो वेळ काडून ते हांगासर येयले बद्दल हांव तुजे धन्यवाद दिता। आनी विद्या प्रबोधिनी उच्च माध्यमीक विद्यालयान हे संदीचो लाभ घेतलो आनी हो कार्यक्रम आयोजीत केलो त्या बद्दल तेंचेय धन्यवाद। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। वरी सुपर कॉम्प्लेक्स स्कूल्स, रोटरी क्लब आणि विद्या प्रबोधिनी संकुल यांच्या वतीनं आजपासून प्रज्ञा संवर्धन शिबिराची सुरुवात येथे होत आहे। या अभ्यासक्रमामध्ये विविध शाळांमधून अंदाजे 350 विद्यार्थी प्रशिक्षणासाठी आलेले आहेत। हा नेमका अभ्यासक्रम काय आहे? हा योग आधारित अभ्यासक्रम आहे। विशेष करून आपल्या भारतीय योगशास्त्रामध्ये मस्तकासाठी कपालभाती हा अभ्यासक्रम सांगितलेला आहे। कपाल म्हणजे मस्तक, भाती म्हणजे अग्नी। आपल्या मस्तकामध्ये अग्नी निर्माण करणं अर्थात प्रकाश निर्माण करणं, ज्याच्यामुळं मस्तकातली अशुद्धी जळून जाईल, म्हणजेच मस्तिष्क शुद्ध होईल। या अभ्यासक्रमामध्ये आधुनिक विज्ञानाच्या सहकार्यानं जे संशोधन झालेलं आहे ते संशोधन असं सांगतं की हा अभ्यासक्रम करून आपण आपलं संपूर्ण मस्तक ॲक्टिवेट करू शकतो। आपल्या डाव्या आणि उजव्या मेंदूला आपण पुन्हा एकदा सक्रिय करून आपल्या मेंदूचा जास्तीत जास्त भागाचा उपयोग आपल्याला करता येईल, अशा प्रकारे आपण प्राचीन योगशास्त्र आणि विज्ञानाची संगड घालून हा अभ्यासक्रम केलेला आहे। महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, राजस्थान, गुजरात इत्यादी प्रांतांमध्ये शासकीय स्तरावरती शालेय शिक्षकांसाठी हा अभ्यासक्रम आता उपयोगात आणला जातो आहे, ज्याच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना याचा लाभ होतो आहे।